मी काय काय सपना बुनेल होतात रे आखाजी ना म्हणत नवा कपडा लेसू आंबा कासू रस कासू पण कोरोना काही जावन नावली रे अरे वो बाई बाहेर भी निघता येत नाही यार काय करवा। अरे तुले कपडा सी पडेले नाना अरे लोक मैरात घर मारा तो जन कोरोना। अरे बापू खरंच आहे तू ना पण कळलो गरमा राव रे 1.5 वर्ष हुई गे रे घरमाच घुसेल सर मी रे। अरे आपण गरमा राहो या भोसडनाच ना घरना बाहेर फिरतात आणि त्यामुळे तो कोरोना वाढ राहणार। येऊ तर पुरी आकाजी करू रा पण आकाजी देखाल भेटेल नाही वाटली तर हां तुनी बात भी खरी आहे लोक मैरा मग आपण आकाजी करणं सोड देऊ का रे आणि काय कोरोना कोण मुळे पसरलेले आहे देखा कोरोना साला कोरोना सारखा दिगत साला येस ना मुळे पसरेल साला पुरा कोरोना साला बळवा। ओ मायनी तुम्ही मी तर नेमन राजाला वाढवा साला वाळक तुला कपडाच निवडेले आणि बाई ना तुम्ही अडे लोक मरणार चला चला औषधी लेवाल तर आणि तुम्ही ती वॅक्सिन लेवाल तर आणि मला सांगे ना बळवा कोरोना म्हणता तुम्ही बाई जुथं चला डिस्टिंग पाडतात नाही तुम्ही बाई ना तुमले पास चला बळवासले मी। हो ना ना अरे भाई मी मजाक मग म्हणू यार आणि तुम्ही सिरियसली अरे तुम्ही त्या बाला कोरोना सारखात ना त्यामुळे बनन तुम्ही जाऊ दे बाई आखाजी ना तुम्ही आता गुस्सा करा म्हणवर आत्ताशी मजाक नको करजो बाई नाही मजाकनी गोष्ट नाही लोक कमरना झाड खाऊ आणि तुला मजाक निवडेल माझा शोधला ओढा ना। ओ भो तुम्ही लढाई ना करे ना काय सुनत दे लढाई करणार तुम्ही चला जोका जाका के आल जेव्हा पण जा हां जाऊ दे पण तू ते काय वॅक्सिन काय सांगत आ तू रे तुला वायगी कांती वॅक्सिन मग रे भो देख मी सांगत तुमले बट्ट कसं काय करणार असते वॅक्सिनसाठी देख सरकारकडून फुकट मग वॅक्सिन भेटणार आहे त्यांच्यासाठी आपले काय करणे तिथे तुमले लिंक दिले मी डिस्क्रिप्शन मा खाली देख खाली लिंक आहे 3 वर क्लिक करणे 3 वर रजिस्टर करले नाही ती फक्त 18 ते 45 ना लोकांसाठी म्हणजे फक्त माणसं का बाया नाही करा बाया सगळ्या पागल लावण्यासारख्या गोष्टी करायचं तुला बाई माणसं बाया बट्टा 18 ना 45 मध्ये त्यात ना माणसं बाया पोरं त्याच्यासाठी ते तडे रजिस्टर करले नाही आणि तो नंबर येईन ना तो आपले मेसेज येईन मग तडे जायचं ना आपले वॅक्सिन ले नाही। हा समजी गे रे ते आता आमले भी लेने पण मिसाली वॅक्सिन बरेच साला तुम्ही बी लिया तुम्हाला घरवारासले सांगा सर्वासले सांगा का सर्वासनी वॅक्सिन लिया तेव्हा जाऊ कोरोना जाईन भाऊ बाई आकाजी हाडे किती प्लॅनिंग करेल होती मी तर गाणं पाठ करेल होतं मंदा काढ तुमले बट्टासले मंदा काढणं मग कोणतं गाणं पाठ करेल तुमचं आता नी कैरी दत्तानी कैरी झोका खायव कैरी तुटनी कडक पुटना जय जय पाणी वायव। वाह काय गाणं म्हणा साला मी नी विकायरी लिहिलो ती साली म्हणता कोय आंबा क्यू झाला आपण बाई पुरा बोर होया ना यार कोरोना मा बाई लॉकडाऊन लाई दिले भो नाही रे बोर होया ना चल मी करत कोय आंबा कोण मी तुना बिडू कोण मना भेडू का मना भेडू यार मानना बाड खाऊ माय बापूरून बोलू नको मायले नी माय नी खाटू तुम मायनी साडी मग ना मायले मावशी म्हणून मी तामसाला बरोबर वाकाळच साला तुला आधी मी ते नावलेजी नको बापू कसं बडच माहिती ना काना झगडा करा तुम्ही रे काय सणसुदे लढाई करा मस्त आंबांद्रस म्हणाल घर आंबांद्रस खाऊ पुरणपोळ्या खाऊ साला सणसुदे लढाई करा तुम्ही चला देखा वो जोया का गेले घर माराई तोच बुल्ला का गेले पुरणपोळ्या खाईन वो म्हणून सांगते वो मी गरमारा सुरक्षित राहावं आणि गरमाच पुरणपोळ्या आंबारस खायले आणि जबिरा यारो गले कधी करू बाय बाय औ कोरोना कधी जाईन व माय। जैन रे भाऊ जैन रे चांगला दिन येतील रे आपल्यावर भेटे रे जैन रे भाऊ कोरोना। व्हिडिओ कसा वाटना ते जरूर सांगा आणि चॅनलले सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्हासाठी नवीन व्हिडिओ बनवत राहू मी। हॅपी Happy आकाजी।